सेल्फी मोबाईल आठवणार भाई मोबाईल आठवणार किती पण आहे का तुझे पण सासरे आता पेपर आहे ना हवाई वाजता बरोबर फोटो काढताना मुखाने काढ रे Jumping असतं
तो बसलेला आहे. पाय दुखतात तिथं. ओय बाबा ती बाई हे झुला झुला पहिले चिल्ड्रन्स पार्क म्हणतात चिल्ड्रन्स पार्क काय आमचं चुकलं रे ते याच वेळा नाही रे आम्ही ना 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 आम्ही किती केलं सांगा आम्ही वर सांगतो तर पोलिसांना आमचं स्टेटचं सकलला मिळू पाहिजे सकलला त्यांना बस स्टँडाकडे बघताय वर्ल्ड का तिथून कांडबाई खायचे आहे Thank you.